Hello मित्रांनो and welcome back to my channel. अजून एकदा, परत एकदा, one more time. मित्रांनो सोफीचा आवाज होता, थोडासा मी एडिटिंग केली. मित्रांनो आपले 5000 सब्सक्राइबर झालेत आज, तर उसके लिए मैं ऐसा डिसाइड किया हूँ कि मैं मेरा जर्नी दिखाऊंगा आज. जब से मैंने व्लॉग चालू किया था डालने के लिए 3 महीने पहले, और थैंक्स टू यू गाइस, तुम लोगों ने मेरे को बहुत सपोर्ट किया है. यू गाइस हैव सपोर्टेड मी अ लॉट. आणि जो असाच सपोर्ट ठेवत आहे एवढंच बोलतो मी तुम्हाला की आगे आगे और इंटेंस कंटेंट में लाते ही रहूंगा, ठीक है ना. नो व्हाट डू यू मीन नो, आयरिस तिकडनं बोलते नो. डाटा कसा बोलतो, अजून एकदा, परत एकदा, वन मोर टाइम. नो गोना से टाइम. या तर तुम्हाला अजून एकदा बोलतो, थँक्यू सो मच फॉर ऑल द सपोर्ट यू गाइज हॅव डन. अगं आयरिस थांब ना, बोलतोय ना मी, नुसती बडबड करत असते. तर थँक्स फॉर ऑल द सपोर्ट, एवढंच बोलतो. अजून काय बोलू, अजून मी व्हेरी ओव्हरवेल्म्ड. मला मी पूर्ण भावपूर्ण झालोय आज. आय डोंट नो इफ इज द राईट भावपूर्ण, पण येस, आपण कुठे पोचतोय, थोडं पोचतोय. आणि मित्रांनो ऑनेस्टली सांगतोय, सप्टेंबरला मी इंडियाला येतोय और हम कुछ कोलैबोरेशन भी करेंगे. मैं अभी बता रहा हूँ तुम्हें, थोड़ा अभी पोल खुलने वाला हूँ मैं, क्योंकि बातें नहीं करता, मैं सीधा दिखाता हूँ. तो जब मैं इंडिया आऊँगा तब देखो अभी कैसे ब्लॉग आते, ठीक है ना. तर एकच बोलतो मित्रांनो, आता उठलोय, सकाळचे 4:30 वाजलेत. असाच सपोर्ट ठेवत राहा आणि मी तुम्हाला एकच बोलतो की असाच कंटेंट आणत राहीन मी तुम्हाला. अँड आगे देखो होत आहे काय. तर चला व्लॉग बघूया आपण कशी आपण जर्नी चालू केलेली आपली, आणि आपण कसे आहोत आता. इम्प्रूव्हमेंट झाली आहे थोडीशी, आणि थोडं शिकतोच आहे मित्रांनो. मी तुम्हाला पहिला पण सांगितलं ब्लॉगमध्ये की मी आम अ बिगिनर, आणि थोडं करून शिकू आणि मग बघू, ठीक आहे ना. चला, थँक्स फॉर ऑल द सपोर्ट. मित्रांनो हा ब्लूकोड आहे, हा मी वॉफर की पकडलाय, चांगला साईज आहे, मस्त असेल. आईच्या गावा. तुमचा पण
मित्राचा जो एक लंबड करतो तुम्हाला पण सांगत एक लंबड काय करणार त्याला 20 मिनिटामध्ये त्यांना पण कव्हर करून आहे तरी सिगल आहेत ना ते सिगल जाम आवले हे मासे साले ना घेऊन पळतात तुला तुमचा बेट पण घेऊन जाते पण अजून पकडून मासे आहे तिकडे बोललो ना मासे लागतात इकडे माती का नाम आहे ना तिथे ना सोने आणि सांगते तुम्हाला सप्टेंबरमध्ये आलो नाही इकडमध्ये दर्शन करणार आहे कारण मला आयरिसचा प्रोजेक्ट करायचा आहे तर जेव्हा आपली जास्त अजून पब्लिक झाली तर आपण भेटून आणलेल्या मस्त आपण राणावरा कापू एन्जॉय करू ठीक आहे ना बघा ना पुढे थोडा मस्ती करतोय पण हे बघा हे मोके मला त्रास देतात तिकडे इंडियावर आता काम 2 मिनिटं आहे हे बघा ही आमची पहात आहे की माझी आई ती स्वप्नाली माझी सिस्टर इन लॉ आणि कोणतरी आहे तिकडे कोण आहे तो असा आयरिस आयरिस कोण आहे आता मी आहे तो असा यायचं नाही यायचं आयरिस आपल्याला बोलेल आयरिस ती मला बोलायला लागेल तशी पण तसं पाहिलं बट सोफी माझ्या बाजूला बसली आणि तिने पोट भरून जेवली आणि तिला झोपायची ती अशी मला बोलली आताच ब्लॉग टाकला आपण झाडी यायचं आणि बघा लिंक होतं इकडे आलीस का इकडे बघा परत असं एकदा आहेस का तर ठीक चाललोय शिशीला बरं स्वायको जाऊन बोलतो गेलो आणायला तिही आणायला लागली थोडी मोठी घ्यायची आपल्याला कसं छोटेवाले सोडून देऊ आपण म्हणजे त्याला काय फायदा नाही एवढा काही साईज वर आहे ना एक नंबर आहे म्हणजे आयुष्यामध्ये आहे तर आपण त्यांना हा ब्रेकफास्ट प्रेझेंट करू ठीक आहे Iris and Dr. Cheese. Happy Mother's Day to all the mothers. It's dedicated to all the mothers. Sophie, have your treat. बघितलं असेल कसं बनवला आपण आता आमचा बाप्पाला गणपती बाप्पा बघू शकता तुफाने आता सोपी वैतरणारा नाही तर मी कोणातरी चपाट दुसऱ्या काय पण मारू नका मित्रांनो डोंट बी दॅट यू नो वायलेंट पर्सन बी अ सायलेंट पर्सन अँड वायलेट द टेरिटरी असं लुक येतो ना मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांचा बघायचो मी लग्नवाडी तरी ठाण्याला राहत होतो ठाण्याचा आगरी कोळी आपला तर अशी चांगली तरी मला पुष्कळ दिली आहे की अरे इधर या उधर लेफ्ट या राइट माय चॉइस क्या I hope you
Hello, Iris. Dada's doing just recording. Dada's just doing some stuff. Are you okay? बघा हा चिंटा आला इकडे आता. बापाशिवाय करमत नाही का तुला? हा नाही करमत ना? मला माहिती आहे. 50 का 50. 50 का 50. बाबा 50 खाले. 50 का 50. पाणीपुरी चॅलेंज कितीतरी पाणीपुरी खाल्ल्या पाहिजे. 40 पाणीपुरीचं चॅलेंज आहे. कमीत कमी तू 50 तरी पाणीपुरी खाऊ शकतो. 50 60 पाणीपुरी. साले इंडिया आने के बाद तेरे को खिलाता हूँ. I think fishing का सीजन खत्म हो गया क्योंकि तर मित्रांनो आपले 5000 सबस्क्रायबर झालेले आहेत. जोरदार टाळ्या माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी पण. तर मित्रांनो होप तुम्हाला ब्लॉग आजचा आवडला असेल, कारण का एवढा इंटेन्स होता. आपलेच मी दाखवले तुम्हाला व्हिडिओ जे मी केलेले ते, कारण का मी आज आता झाले मला 5 तास झाले मी माझे व्हिडिओ बघत होतो. तर मजा आली आणि थोडा फील चांगलं होतं की सपोर्ट भेटतोय आपल्याला, कमेंट्स भेटत आहेत. आणि आपण आता छोटे होतो मित्रांनो, छोटे आहेत भरपूर लहान आता, पण आपण वाढू. हक से कोली आहे ना, तुम्ही रिप्रेझेंट कर रहे हो इतना याद रखो. असा सपोर्ट येतो मित्रांनो. चला बाय, नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटूया.